करोडपती बनण्याचे दोनच मार्ग, गरजा आणि समस्या. या व्हिडिओमध्ये मी गरजा आणि समस्यांवर बोलणार आहे आणि त्यातून कसे तुम्ही करोडपती होता याविषयी गाईड करणार आहे. सो उद्योजकांनो आणि बिझनेस करण्याची इच्छा असणाऱ्या तरुण मुलामुलींनो, शेवटपर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नक्कीच तो आत्मविश्वास होईल आणि तुम्ही सर्वोत्तम व्हाल आणि तुम्ही करोडपतीच्या होण्याच्या दिशेने पूर्णपणे मार्गक्रमण करायला सुरुवात कराल. स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. मी आत्तापर्यंत महाराष्ट्रात 4 लाख उद्योजकांना ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगने त्यांचे बिझनेस वाढवले आहेत आणि मी नेहमी उद्योजकांना किंवा उद्योजक करण्याची इच्छा असणाऱ्या तरुणांना दोनच गोष्टी करायला सांगतो. ते म्हणजे 2 विषय फोकस करा, कस्टमरच्या गरजा आणि कस्टमरच्या समस्या. सो पहिला मार्ग आपण फाइंड आउट करूया. तो पहिला मार्ग आहे करोडपती होण्याचा आणि तो आहे फाइंड अ नीड अँड सॉल्व इट. म्हणजे लोकांच्या गरजा शोधा आणि त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. बरेच लोक प्रोडक्ट्स आणि सर्व्हिसेस विकतात. मी म्हणतो प्रोडक्ट आणि सर्व्हिस विकू नका, लोकांच्या गरजा शोधा आणि त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. नागरिकांच्या किंवा तुमच्या संभाव्य कस्टमरच्या कोणत्या गरजा आहेत आणि हे पहा की त्या सोडवण्याचे एक प्रभावी बिझनेस मॉडेल कशा प्रकारे होऊ शकतं आणि असं एक मॉडेल बनवा आणि श्रीमंत व्हा आणि करोडपती व्हा. उदाहरणार्थ, शहरी भागातील कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थ्यांचे पूर्वी खाण्याचे खूप प्रॉब्लेम्स व्हायचे. सो 8-9 तास ते काम करायचे, त्यानंतर शहरातील ट्रॅफिकचा प्रवास करायचे आणि जेवण करण्याची एनर्जीच कित्येकाच्या अंगात उरायची नाही आणि अशा वेळेस जवळच्या हॉटेलमधून जेवण मागवणं हेच त्यांची गरज होती आणि हीच गरज काही उद्योजकांनी ओळखली आणि त्यातूनच फूड डिलिव्हरी सारखे ॲप सुरू झाले. तुम्हाला माहीत असतील, स्विगी, झोमॅटो, त्याचप्रमाणे फूड पांडासारखे ॲप सुरू झाले, या कंपन्या सुरू झाल्या आणि आज त्या दररोज करोडो रुपयांची उलाढाल महानगरीत करतायत. रिलायन्सचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी यांनी सुद्धा देशातील लोकांची गरज ओळखली. कॉल आणि इंटरनेट लोकांची प्रामुख्याने गरज आहे आणि जिओ कंपनी निर्माण केली आणि आज आपल्या मोबाईलमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर कित्येकांचे नाव, त्यांची आडनावं तुम्ही जिओ म्हणूनच स्टोअर केली असेल. अमुक जिओ, तमुक जिओ. आणि जिओने जवळजवळ खूप कमी कालावधीमध्ये 25 करोड सबस्क्रायबर्स मिळवले आणि ते सुद्धा प्रचंड आज पैसे कमवत आहेत. तसंच ओयो रूम्स तुम्हाला माहीत असेल, रितेश अग्रवाल यांची कंपनी, जवळजवळ 20,000 आज हॉटेलची चेन त्यांच्याकडे आहे. त्यांनीसुद्धा लोकांची गरज ओळखली की स्वस्तात स्वस्त हॉटेल्स, म्हणजे त्यांना म्हणतो बजेट हॉटेल्सची एक चेन उभी केली आणि भारतातच नाही तर भारताच्या बाहेरसुद्धा त्यांचा बिझनेस वाढतो आहे. दुसरा मार्ग जो तुम्हाला करोडपती बनवू शकतो आणि तो आहे फाइंड अ प्रॉब्लेम अँड सॉल्व इट. म्हणजे लोकांच्या समस्या शोधा आणि त्या सोडवा. सो लोकांना कोणत्या प्रकारच्या समस्या भेडसावत आहेत त्यावर लक्ष ठेवा, त्यांची यादी करा आणि त्या सोडवणारा बिझनेस मॉडेल बनवा आणि त्यातून श्रीमंत व्हा, करोडपती व्हा. नक्कीच तुमचा बिझनेस वाढेल आणि तुम्ही जास्तीत जास्त पैसेसुद्धा याद्वारे कमवू शकाल. याचं बेस्ट उदाहरण म्हणजे क्लासेस. शाळेत योग्य प्रकारचं शिक्षण मिळत नाही. शाळेत बरेचसे शिक्षक असतात, ते फक्त सिलेबस पूर्ण करण्यावर त्यांचा फोकस असतो आणि जवळजवळ 60 ते 70 मुलं एका वर्गात असल्यामुळे त्यांचं पाल्यावर लक्ष केंद्रित होत नाही. म्हणून क्लासेस किंवा शिकवणी वर्ग ह्याचा एक जबरदस्त बिझनेस सुरू झाला आणि त्यानंतर शहरात चाटे क्लासेस, महेश ट्युटोरियल्स, नायक ट्युटोरियल्स यासारखे कोचिंग क्लासेस वाढत गेले आणि त्यांनी आपला प्रचंड बिझनेस केला. लक्षात ठेवा, आता जमाना टेक्नॉलॉजी जमाना आहे, त्यामुळे क्लासरूम्स आता फक्त कोचिंग क्लासेसवर मर्यादित न राहता आता क्लासरूम्स घरात आलेले आहेत आणि बायजूस लर्निंग ॲपने हे साध्य करून दाखवलं आहे आणि बायजूस आज अमेझिंग बिझनेस करत आहेत. म्हणजे लोकांची गरज ओळखली आणि त्यांचे प्रॉब्लेम्स ओळखले आणि ते सॉल्व करण्याचा कटाक्ष जर का ठेवला तर बायजूससारखा ब्रँड एक तुमच्यासमोर एक आदर्श होऊ शकतो. आज बायजूस कंपनीचा ब्रँड एम्बॅसेडर शक्य शाहरुख खान आहे. त्यांच्या कंपनीमध्ये फेसबुकने एक मोठी इन्व्हेस्टमेंटसुद्धा केली आहे. सो अशा प्रकारे एक मोठ्या व्याप्तीचा एक लर्निंग ॲप त्यांनी सुरू केलेला आहे. आमची कंपनी उद्योगनीती म्हणजेच आमचा जो ब्रँड आहे स्नेहलनीती, अनेक मराठी उद्योजकांना, तरुणांना बिझनेस करायचा होता पण त्यांचं व्यावहारिक ज्ञान देणारी, मराठीतून प्रशिक्षण देणारी अशी कुठलीच संस्था मुंबई किंवा महाराष्ट्रात अस्तित्वात नव्हती. म्हणूनच आम्ही उद्योगनीती ट्रेनिंग अँड कन्सल्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड ही मराठी उद्योजकांना बिझनेस कोचिंग आणि ट्रेनिंग देणारी कंपनी सुरू केली आणि गेल्या 10 वर्षात आम्ही जवळजवळ 4 लाखांहून अधिक उद्योजकांना बिझनेस मार्गदर्शन केलं आणि याचा आम्हाला अभिमान वाटतो आणि यातून
आम्ही एक ग्रेट बिझनेस मॉडेल उभं केलं आणि अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही काम करतो आहे. तर उद्योजकांनो, लोकांच्या गरजा शोधा आणि त्या सोडवणारे बिझनेस मॉडेल तयार करा आणि या मॉडेलला प्रॉफिटेबल बनवा. लोकांच्या समस्या शोधा आणि त्या समस्यांचं समाधान करणारे एक बिझनेस मॉडेल बनवा आणि ते स्केलेबल करा. अशा प्रकारे जर का बिझनेस केलेत तर तुम्ही नक्कीच खूप कमी कालावधीमध्ये करोडपती होऊ शकतात. आणि करोडपती होण्याचे हेच 2 मार्ग आहेत, गरजा आणि समस्या. जर पटलं असेल तर कमेंटमध्ये टाकायला विसरू नका की तुम्ही आता कुठल्या ग्राहकांच्या गरजा आणि समस्या ओळखणार आहात आणि त्यातून बिझनेस मॉडेल उभे करणार आहात. जास्तीत जास्त मराठी उद्योजकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जे फक्त प्रोडक्ट आणि सर्व्हिसचा बिझनेस करत आहेत आणि कस्टमरवर फोकस करत नाहीत. त्यांना पण कळलं पाहिजे बिझनेस करण्याची योग्य पद्धत काय. आणि जर का तुमचा बिझनेस प्रॉफिटेबल आणि स्केलेबल करायचा असेल तर माझ्या 1 दिवसाच्या वर्कशॉपला मात्र अजिबात भेट द्यायला विसरू नका. त्याच्या लिंक मी खाली दिलेले आहेत. तुमच्या शहरांमध्ये माझे 1 दिवसाचे वर्कशॉप होत असतात. यात नक्की या. अतिशय कमी मूल्यामध्ये आम्ही मराठी उद्योजकांना बिझनेस शिकवण्याचे काम करतो आहे. माझं स्नेहलनिती चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये अमेझिंग स्टोरी घेऊन येतोच आहे. हा व्हिडिओ बघितल्यापासून मनापासून धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.